तो असा लहानपणी मित्रांना चला घरी म्हणून घेऊन यायचा. एकदा वाढदिवसाला त्यांनी बऱ्याच मित्रांना घरी आणलं अचानक, त्यांचे आई वडील सगळ्यांना. माझी काहीच म्हणजे मला माहितीच नव्हतं ना, काहीच तयारी नव्हती. मग मी पटापटा केलं मॅनेज ते. पण त्याला असं खूप आवडायचं सगळ्यांनी येऊन एकत्र खाणं पिणं मजा. माझे वडील आणि ऐश्वर्या राय यांचा फोटो आहे लुव्र नाही कुठल्या ह्याच्या वॅक्स म्युझियम मधला. जेम्स बॉन्ड आणि बाबा. त्याच्यानंतर काय ह्याचं नाव, टॉम हँक्स आणि जेनिफर ॲनिस्टन आणि माझी बहीण, असे काही फोटो आहेत तिथे. हिटलर, चर्चिल आणि माझे वडील. आणि साक्षात आता आपला हा आर्नॉल्ड आणि मी असाही इथे एक फोटो आपल्याला लंडनच्या मादाम तुसार्स मधला दिसतोय. जगभरात कुठेही जा, कितीही फॅन्सी हॉटेलमध्ये खा, शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच असतं. तर नमस्कार, मी आलोक राजवाडे आणि आज मी आलेलो आहे माझ्या आईबाबांच्या घरी. आज तुम्ही भेटणार आहात आनीच्या खऱ्या आईला, म्हणजे माझ्या खऱ्या आईला. आणि ही आहे माझी आई. आणि आज आम्ही इथे कॅरम खेळतोय कारण ही माझी खोली आहे. आईनी जस्ट क्वीन घेतली या ठिकाणी आणि इथे माझं कव्हर घेता आलेलं नाहीये, तर तू ती क्वीन काढ बाय द टाइम. आणि आज आईच्या हातचं या एपिसोडसाठी आपण इथे जमलोय आणि आज माझ्या आईचा वाढदिवसही आहे, तर हॅपी बर्थडे. आणि आपण आज काय बनवणार आहोत हे तुम्हाला सांग. बनवणं नाही म्हणायचं रे, तयार करणं म्हणतात. आज आपण 2 गोष्टी करणार आहोत. एक आजीची आणि आपल्या सगळ्यांचीच आवडती पुडाची वडी. क्या बात आहे. दुसरा की विदारी कंद नावाची एक कंद आहे, त्याची भाजी करणार आहोत आपण. विदारी कंदाची आपण भाजी करणार आहोत. ओके, तर आपण ते आता मला वाटतं करायला गुड शॉट करायला मला वाटतं आपण जाऊया. हो हो, कॅरम आपण खेळतच असतो. कारण तुला मला ते शिकवायचे दोन्ही भाज्या. आज तू खूप दिवसांनी आलायस आणि निवांत आहेस. तुम्ही बाय द टाइम भाटूपाला वगैरे ते सबस्क्राईब वगैरे करा. भाडीपाला केलंच असेल तुम्ही, भाटूपालाही करायला पाहिजे. मी आता माझ्या आईबरोबर जरा जातो हे शिकायला. मी पहिल्यांदाच आईबरोबर शूटिंग करतोय, तर मलाही माहीत नाही कसं होणार आहे. तर कालपासून चर्चा चालली आहे माझी, तर आईला आलंय टेन्शन. तर बघूया कसं होतंय. आपण पहिलं काय करतोय आई? पण पुडाची वडी करतो. ओके, थोडी चटपटीत तिखट असते ती, तुला ती खूप आवडते. मी विचार केला की आज तुझ्यासाठी ती करावी. हे पीठ थोडं घट्ट मळावं लागतं. पुडाची वडी चांगली. मला ते ऍक्च्युली ह्याच्यावरून आठवतं की मला कणिक खायला खूप आवडायची लहानपणी. तर मी असं पोळीची कणिक आणि कोरडा भात हे आयटमच मी जास्त खायचो. म्हणजे आणि मी खूप रागायची, अशी कणिक नुसती काय खातो, पोट दुखेल. ते एक होतं मला. असे मेन आयटम पोळी भाजीपेक्षा नुसती कणिक, नुसता कोरडा भात असंच खायची असो. याच्यामध्ये काय काय घातलंय आपण या कणकेत? त्याच्यात साधारण 2 वाटी मैदा घेतलाय मी, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, 1 चमचा बारीक रवा, तिखट मीठ हळद, साधारण 4-5 चमचे कडकडीत तेल घालायचं. मुटका व्हायला पाहिजे असा छान. काय व्हायला पाहिजे? मुटका आमच्या आजीचा शब्द आहे. मुटका म्हणजे असं मिळून आलं पाहिजे. आलो का आता हे आपण पीठ भिजत ठेवूया अर्धा पाऊण तास. आणि आता आपण सारण बनवूया. त्यासाठी आपल्याला ते मी बनवतो आता, तुम्हाला सांग कसं बनवायचं. बरं, ह्याच्यामध्ये हे कोरडं खोबरं आहे, ते भाजून घेतले आपण. ते थोडंसं हाताने चुरून घ्यायचं. ही कोथिंबीर आहे, ती स्वच्छ धुवून वाळवून त्याची बारीक चिरून घेतली मी. त्याच्यामध्ये लसूण आणि मिरची याची बारीक पुडी आहे. आणि थोडे भाजलेले तीळ आहेत आणि खसखस. हे 5 जिन्नस पण हे मिक्सच करायचंय का? एकत्र कर, सगळं एकत्र असं रॅन्डमली. करू का, सुरू करू? कर. आणि त्यात थोडं मीठ घालते आणि नमक स्वादानुसार. आणि लिंबू पिळते मी, त्याला थोडा चटपटा स्वाद येतो. आणि पण म्हणजे याच्यात कोथिंबीर हाच एक मेन इन्ग्रेडियंट आहे. हो हो. हे दुसरं काय होतं? खसखस आणि इथे काय? खसखस, तीळ, खोबरं, खोबरं आणि कोथिंबीर याचं प्रमाण जास्त आहे. आणि मी आता पण तसं तिखट वगैरे नसतं घालायचं. तिखट घातलं, तिखट मिरची घातली होती आणि आपण लसूण आणि मिरची असं आपण 1 मिनिट. त्याचा वास खूप भारी येतोय. पण ही आजीने कुठून शिकली होती पण रेसिपी? ही तशी पारंपरिकच रेसिपी आहे. आता अर्धा पाऊण तास तरी आपल्याला हे भिजवून ठेवायला पाहिजे.
आणि आपण दुसरी भाजी करूया, ही आपली दुसरी रेसिपी आहे. मला तुला एक असा प्रश्न विचारायचा आहे आई, बोल. की लहानपणापासून मी खूप तुझ्या प्रायोगिक पाककलेचा मी हे आहे, शिकार आहे एका अर्थाने आणि एका अर्थाने हे टेस्टर. तर त्याचं रहस्य काय? तुला का वाटलं की आपण एवढे प्रयोग करावेत आणि मुलांना आपण असे नकळत वेगवेगळे म्हणजे थालीपीठात वेगळीच डाळ आणि असे सगळे होते, किंवा पिझ्झावरती चीजच्या ऐवजी कोबीच किसून देणे आणि आम्हाला गंडवणे, हे प्रकार सगळे तू का केलेस याबद्दल तू मला सांग. खरं सांगू का, मला तर अजिबात आवड नाही स्वयंपाकाची, पण आपण व्यवस्थित जेवलं तर आपली तब्येत चांगली राहणार म्हणून मी थोडेसे प्रयोग केले. हे आता लहानपणी तुम्हाला काही आवडायचं नाही अमुक एखादी गोष्ट, तर ती तुमच्या पोटात जाण्यासाठी वेगवेगळे प्रयोग मी केले. पण फॉर एक्झाम्पल असे कुठल्या गोष्टी आहेत का की ज्या आम्हाला तू सांगितल्या नाहीयेस, तर ती आजचीच वेळ आहे की माझ्या पोटात जावं म्हणून सिक्रेटली ते टाकण्यात आलेलं आहे, असं काही होतं का त्याच्यामध्ये? तुम्हाला लहानपणी पिझ्झा खूप आवडायचा हम्म, आणि पिझ्झामध्ये एक ठराविकच भाज्या घातल्या जातात, हम्म, तर मी अशा इतर भाज्याही टाकायची पिझ्झामध्ये आणि वरती भरपूर चीज टाकून द्यायची, त्यामुळे तुम्हाला काही ते समजायचं नाही इतर भाज्या पोटात गेलेल्या म्हणजे. हम्म. आणि तुम्ही छान ऐकून खायचं आवडीने. मग विदारी कंदाची स्टोरी काय? म्हणजे तो कंद मी खूप दिवसांनी खाल्ला परवा, पण त्याची काय स्टोरी? पण ही जसं शहरीकरण झालं तसं हे निरनिराळे कंद किंवा या रानभाज्या आपल्याकडे केल्या जात नाही, शहरामध्ये मिळत नाहीत त्या. हम्म, पण हा कंद जो आहे तो आपल्याला बदलापूर जवळच्या आदिवासी भागात मिळाला होता. तो आपण तिकडं पैसला, म्हणजे आपलं दुसरं घर आहे तिथं आपण लावला होता. हम्म. त्याची भाजी आपण त्यामुळे करतो. म्हणजे आईने सततच खूपच प्रयोग केलेले आहेत असे भाज्यांचे. त्यातलं हे एक, तू ते का मला कसं बोलवेच नाही कळत, इतकं पर्सनल आहे हे सगळं, त्यामुळे पण एनिवे. पण तू सांग मला हे प्लीज की ह्याचं रहस्य काय आहे? म्हणजे या कुठल्या म्हणजे विदारी कंदाची भाजी करावी असं तुला का वाटलं मुळामध्ये? नाही, मला असं वाटतं की आपण सगळ्या गोष्टी खाऊन बघितल्या पाहिजेत. आणि विदारी कंद हा एक कंद आहे आणि कंदमुळे त्याची आपल्याकडे कमी खाली जातात. शहरीकरण म्हणतं या आपल्या गोष्टी मिळत नाहीत आपल्याला सहज. हा कंद स्वच्छ धुवून ठेवूया आपण, नंतर तो उकडून घेऊया आणि त्याची आपण भाजी करूया. किंवा ऍक्च्युली एक इंटरेस्टिंग किस्सा सांगायला पाहिजे, ते म्हणजे आम्ही जेव्हा जर्मनीत होतो 1 वर्षासाठी, कारण माझे वडील मर्सिडीज बेन्झमध्ये कामाला होते, तर त्यांना 1 वर्ष ट्रेनिंग प्रोग्राम होता. तर तिथे आम्ही चौघही, म्हणजे मी, आई, बाबा आणि माझी बहीण, असे आम्ही चौघं. तर आम्हाला तिथे पोळ्या खायच्या होत्या नॅचरली. वर्षभर ब्रेड तर खाऊ शकत नाही किंवा वर्षभर भात नाही खाऊ शकत. तर मग आम्ही तिथे एक गावामध्ये आतमध्ये पिठाची गिरणी शोधून काढली, जर्मनीतली एका वेगळ्या गावामध्ये ती गिरणी होती. मग ते गिरणीला जाऊन आम्ही ते पीठ आणायचो इथल्यासारखं, आणि मग आम्ही तिकडे पोळ्या आम्ही खायचो, म्हणजे पोळ्या आणि भाज्या. तर तिथे एक अख्खी वेगळी टेस्टच तयार केली होती आईने. म्हणजे ते मसाले सगळे भारतीय मसाले होतेच असं नाही, ते जर्मन स्पायसेस मिक्स करून ती असे काहीतरी परत प्रायोगिकता जी ती आहे जी तर ती त्याच्यात तिथेही होती की काही ते जर्मन स्पायसेस, भारतीय स्पायसेस असं करून फ्लॉवर वगैरेच्याच भाज्या होत्या, पण तिथे त्या वेगळ्याच लागायच्या. म्हणजे मोहरी घाल, मोहरी तडतडली की जिरं घाल. मोहरी तडतडली आधी टाकायची, हो य थोडा हिंग घाल, आता कांदा घाल, कांदा, मिरच्या, लसूण सगळं घाल. सगळ्या लसणाची सालं काढायची राहिली. चालतंय, टाकू असंच? हो टाकतं. थोडं मीठ घालायचं म्हणजे क्रिस्पी होतं कांदा. आता हे शिजवलेला कांदा आहे ना आपला, त्याच्यावर घालायचं. टाकू का आत्ताच? हो चालेल. पाणी घाल आणि वाफवून घाल. घाल. झाकणात काय पाणी घाल परत. पाणी घालू? मग त्याच्या चांगलं शिजतं आपलं. बस. ऍक्च्युली आईचे बाबा हे खूप म्हणजे माझे आजोबा हे खूप भारी नकला करायचे. म्हणजे तर ते म्हणजे असा फॅमिलीतला एखादा किस्सा असेल
तर ते मल्टिपल कॅरेक्टर्स करून तो सीन परफॉर्म करायचे आणि ते काय असे ऍक्टर वगैरे नव्हते, हां त्यांना दादा म्हणायचे सगळे घरी. तर तर तो पण असा प्रत्येक वेळेला वेगळ्या म्हणजे मिमिक्री खूप छान करायचा, म्हणजे आवाज असा काढून बिडून. तर त्या म्हणल्यानंतर मग मी कारण तो रिक्षामध्ये असो सगळ्यांना हसवायचं खूप वेगळे आवाज काढून वगैरे असं. तर त्या मला म्हणल्यानंतर जागर नावाची संस्था होती आणि SNDमध्ये त्यांचे 9 ते 10 काहीतरी त्यांचे कार्यक्रम चालायचे. मग मी त्याला तिथं घेऊन गेले एकदा. तिथे ऍक्च्युली ओमचा किस्सा तू सांगायला पाहिजेस असा आहे, कारण ओम हा जो आहे आपला ओम भूतकर, तर माझं आयुष्यातलं पहिलं नाटक आणि ओमचं पहिलं नाटक हे एकच आहे. ओमनी कदाचित आधी एक नाटक केलं असेल, पण मोठं म्हणजे फुल लेंथ असं म्हणता येईल. तर ओम माझ्यापेक्षा लहान होता. आलोक 7वीत होता आणि तो मला वाटतं 5वीत वगैरे असेल, म्हणजे त्याच्यापेक्षा 2-3 वर्ष. तर आई मला घेऊन तिथे SNDTला जायची, म्हणजे ते काय कुठली लुना होती का आपल्याकडे ते? हां लुना मॅग्नम. लुना मॅग्नम वरनं आई मला घेऊन यायची आणि ओम हा एकटा बसनी याचा छोटा असा चिंट्या आहे. आलोकने आता पुढाच्या वड्या तयार करायला घेतल्यात. पातळ लाट ना आलोकने, एवढं ठीक आहे का? अजून पातळ लाट. ठीक आहे एवढं. आता थोडं बघू तिखट थोडे तिखट. वाव, हे मला इतकी वर्ष मी हा आयटम खातोय, पण मला आज याची प्रोसेस कळली व्यवस्थित. मग आता आपण तेल टाकू. थांब अजून एक करू का पटकन? तुझ्या म्हणजे ही जर का आईच्या हातचं या प्रोग्रामच्या नुसार ही जर माझी फेवरेट डिश असेल, तर तुझ्या आईची फेवरेट डिश कुठली आहे? माझ्या आईची कुळथाचं पीठ पिठलं. ते कुळथाचं पीठ म्हणून मिळतं, ते कोकणामध्ये बऱ्याच लोकांना माहिती असेल. तर त्याचं पिठलं करतात, ते मला माझ्या आईला दोघींना खूप आवडायचं. मी तिला बऱ्याचशा गोष्टी असंच वाटत असतं की यात काय सांगायचंय डायलॉग बद्दल, की ती म्हणते की तू माझ्याशी बोलत नाहीस, तेव्हा मी तिला म्हणतो की तूही माझ्याशी बोलत नाहीस. कारण या मुद्द्यावर आमचं एकमत आहे, कारण ती सुद्धा भयंकर हट्टी आहे तिच्या आयुष्यात आणि मीही हट्टी आहे. त्यामुळे ती जी गोष्ट मला बोलते ती मी म्हणतो की मी ती तुझ्याकडनंच घेतली. तर या इथे आमचा वाद संपतो. ती जर मला म्हटली हट्टी आहेस, तर मी म्हणतो की तू किती हट्टी आहेस. ती जर म्हटली की तू बोलतच नाहीस काही तुझ्या आयुष्यातलं, तर मी म्हणतो की तू पण बोलत नाही. तर ॲक्च्युली या बाबतीत आमची खूप कॉमनॅलिटी आहे असं मला वाटतं, आणि जो वादाचा मुद्दा पण आहे, पण तिथे संपतो वाद. कडाशा नीट दुमडून तर सगळं ते सारण असं ते बाहेर येतं. बाहेर आलं की मग ते तेलही खराब होतं आणि पदार्थही खराब होतात. भरपूर भरतात. अजून भरू मग? काही काही याच्यात कमी भरलं मी. हो. बरोबर आहे काय? तर तेल तापले की नाही टेस्ट असते, थोडं घालून बघायचं. ते वर आलं यात तापायचं. झाले का व्यवस्थित? हे फुगतंय? असं अपेक्षित आहे का फुगणं? नाही मग ठीक आहे ना, तर दाबू नको त्याला, असं ते नाजूकच आहे थोडंसं. हे बहुतेक मी केलं. असं झालं बस. तर आपण आता शेवटाकडे आलेलो आहोत आजच्या एपिसोडच्या. तर मला एक आई असा प्रश्न आहे की हा कंद जर बाकीच्यांना करून बघायचा असेल तर हा कुठे उपलब्ध होईल लोकांना करण्यासाठी? हा तसा आदिवासी भागात मिळू शकेल, शक्यता आहे. पण लोक करून बघतील की सांगता नाही, कारण याला प्रतिष्ठा नाही. लोकांना जर का तर मिळाला तर त्यांनी जरूर खाऊन बघावं. ह्याच्यात खूप कॅल्शियम आहे आणि आरोग्याला खूप चांगलं आहे. मी खाऊन बघतो आता. खाऊन बघ असं नाही. हे पौष्टिक पदार्थ नेहमीप्रमाणे मी आता खाणार आहे. आणि जर कुठेच नाही मिळाला तर हा आमच्या घरी लावलेला आहे माझ्या वडिलांनी, तर तो घ्यायला तुम्ही येऊ शकता. छान आहे. बघतो. हा, आणि जाता जाता महत्वाचं म्हणजे
भारतीय टुरिंग पार्टीला सबस्क्राईब करा. तुम्हाला आजचा मदर्स डे स्पेशल एपिसोड कसा वाटला हेही सांगा. आणि तुमच्या आईच्या हातचा तुमचा फेवरेट पदार्थ कुठला आहे हेही सांगा. ठीक आहे, मग टेस्ट करू. नाईस. फक्त आजी करायची तर ते अजून ब्राउनिश व्हायचं ना जास्त. हो, थोडं जास्त तळायची. पण चव परफेक्ट झाली. हॅपी बर्थडे. थँक्यू.